नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। लाचखोर तलाट्यांकडून मुख्यमंत्र्यांचा सन्मान, वैभव नाईकांचा आरोप। आरोग्याचं लोकप्रतिनिधींना नाही सोयरसूतक। आणि कुणकेश्वर चरणी हजारो देवगड हापूसची आकर्षक आरास। आता पाहूया सविस्तर बातम्या। सिंधुदुर्गात आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या झालेल्या स्वागतावरून माजी आमदार वैभव नाईक यांनी आरोप केलाय। ते नेमकं काय म्हणाले पाहूया। जिल्ह्यामध्ये काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दौरा होता आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सातत्याने सांगत आहेत की महाराष्ट्रामध्ये लाचखोरींना थारा नाही, परंतु दुर्दैवाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्याच्या वेळी स्वागताच्या वेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रशासनाचे मुख्य जे अधिकारी आहेत ते बाजूला, महायुतीचे पदाधिकारी बाजूला, परंतु 2 लाचखोर ज्यांचं निलंबन झालंय असे तलाठी आणि ज्यावर आम्ही सातत्याने आरोप करतोय की वाळू माफिया या जिल्ह्यामध्ये त्यांचा आका कोण, आणि खरं तर या तलाट्यांच्या लाचखोर तलाट्यांच्या मार्फत मुख्यमंत्री सत्कार करणं याला मुख्यमंत्र्यांचा पाठिंबा आहे की काय, किंवा ह्या मागचा आका कोण हे सांगण्याची गरज निर्माण झालेली आहे। सिंधुदुर्गातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा स्नेह मेळावा आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार भवनात पार पडला। पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत याचं उद्घाटन झालं। यावेळी व्यासपीठावर जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी, जिल्हा बँकेचे संचालक व्हिक्टर डांटस, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल तनपुरे, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गिरीश भाऊ दाभाडे, ग्रामपंचायत संघटना जिल्हाध्यक्ष प्रशांत वर्दम, सरपंच संघटना कुडाळ तालुकाध्यक्ष राजन परब उपस्थित होते। सिंधुदुर्ग जिल्हास्तरीय मेळाव्याच्या निमित्ताने सर्वच आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधींना, कुटुंबियांना मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आणि आपल्याशी संवाद साधण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे। मी आल्या या पद्धतीने थोडा कार्यक्रमामध्ये थोडा बदल केला आणि महत्त्वाचे विषय काय आहेत ते समजून घेतले। त्याचं कारण असं आहे की पालकमंत्री म्हणून, मंत्री म्हणून किंबहुना सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी इथे जेव्हा येतो तेव्हा आपल्या सगळ्यांना आमच्याकडून भाषण कमी आणि काम जास्तची अपेक्षा असते, आणि म्हणून इथे नेमकं तुमच्या अपेक्षा काय आहेत, राज्य सरकार म्हणून कुठल्या निर्णयाची तुम्हाला आमच्याकडून अपेक्षा आहे हे मला समजून घेणं माझ्यासाठी फार गरजेचं आणि क्रमप्राप्त आहे। आणि म्हणून जिल्हास्तरीय जे माझ्या हाताखाली आलेले आणण्याचे विषय आहे, जे माझी जबाबदारी आहे, जिथे मी कलेक्टरला सांगून संबंधित ग्रामविकास अधिकारी असो, संबंधित आमचे जिल्हा परिषद सीओ असो, त्या स्तरावर जे जे विषय आहेत ते पूर्ण करून देण्याची जबाबदारी ही माझी असेल हा विश्वास तुम्हाला तिथे कुठलेही विषय अगर प्रलंबित असतील तर यापुढे ते राहणार नाही हाही शब्द तुम्हाला मी इथे देऊन जातो, त्याची चिंता करू नका। कारण का हे प्रशासनाचा प्रमुख म्हणून मला माझं जे प्रशासन आहे ते गतिमान आहे। आम्ही प्रशासन चालवत नाही, पळवणाऱ्यापैकी आम्ही लोक आहोत, आणि म्हणून त्याची तुम्ही चिंता करू नका। जो तुमचा हक्क आहे, जो आतापर्यंत अगर मिळाला नसेल तो वेळेत यापुढे मिळेल एवढा विश्वास तुम्हाला मी या निमित्ताने देते। आता दुसरा विषय झाला धोरणात्मक विषयाचा। तो राज्य सरकारचे जे काही धोरणात्मक विषयाची तुम्हाला अपेक्षा आहे, मी मंत्रिमंडळाचा सदस्य म्हणून मी ह्यामुळे ह्या काही यादी तुमच्याकडून घेणार असल्यामुळे ते मला मुख्यमंत्री साहेबांची, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची आणि त्याचबरोबर ग्रामविकास मंत्र्यांची चर्चा करून जे धोरणात्मक विषय आहेत त्यांना आपण राज्य सरकारच्या चौकटीत आपण कसे बसू शकतो यासाठी मला काही विषय तुमच्याकडून समजून घ्यायचे होते। ते तुमचं पत्र माझ्याकडे येईलच। केंद्र सरकारशी बोलण्याचा जो काही विषय आहे तो मी आदरणीय मुख्यमंत्री पण आहेत, त्याचबरोबर आपले खासदार सन्मान्य राणे साहेब पण आहेत, आणि म्हणून राज्य आणि केंद्र सरकार हे एकच विचाराचं असल्यामुळे आणि आम्ही सगळे त्याचे प्रतिनिधी असल्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा। मी काय कालावधी देणार नाही, कारण मला टाळ्या मिळवायचे नाही। फक्त मी लवकरात लवकर जसा धोरण ठरवण्याचा एक प्रक्रिया असते, एक मार्ग असतो, पण ते लवकरात लवकर आपण ती प्रक्रिया सुरू करू हाही विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो। आणि लवकरच ह्या सगळे जे आपल्या बाबी आहेत ज्यासाठी
तुमच्या जोरावर आम्ही ग्रामपंचायत किंवा आमच्या ग्रामीण भागाचा कारभार करतो. तुम्ही आहात म्हणून आम्ही गावागावापर्यंत किंबहुना गावातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास पोचवायचा असेल तर त्याचे आधारस्तंभ तुम्ही सगळेजण आहात याची जाणीव मला निश्चित पद्धतीने आहे. मी गेली 10 वर्ष या इथले लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय आणि आता मंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे. आणि म्हणून विरोधी पक्षाचा आमदार असल्यामुळे मी सातत्याने मला काय तुमचे प्रश्न आहेत हे मला तोंडपाठ आहेत किंवा मला माहिती आहे. आणि नेमकं आता मी सत्तेमध्ये आलेलो आहे म्हणून तुम्ही निश्चिंत राहा. हे सगळ्या प्रश्नाला वेळेत आपण निर्णयापर्यंत आणू आणि तुम्हाला प्रत्येकाला न्याय देऊ, जेणेकरून तुमच्या जोरावर किंवा तुम्हाला बरोबर घेऊन मला जो सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास करायचा आहे, आम्हाला जो सिंधुदुर्ग जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न हे 4.5 लाखापर्यंत पोहोचवायचं आहे, त्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची मदत लागेल. आणि म्हणून तुमची मदत घेत असताना तुम्हाला जी मदत तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे, तुमच्यासाठी जो निर्णय करायचे ते सिंधुदुर्ग प्रशासन म्हणून आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी निश्चित पद्धतीने घेईन. हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. सगळे विषय सोडवल्याशिवाय तुमची साथ सोडणार नाही असं आश्वासन आमदार निलेश राणेंनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना दिलंय. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार भवनात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा स्नेह मेळावा पार पडला. यावेळी ते बोलत होते. पाहूया की आपण ग्रामपंचायत सांभाळत असताना खरं तर ग्रामपंचायत किती महत्वाची आहे हे आम्हाला लोकप्रतिनिधी झाल्यानंतर आम्हाला कळलं. आम्ही आमच्या प्रत्येक निवडणुकीच्या भाषणात म्हणतो ग्रामपंचायत म्हणजे आमचं गावातलं मंत्रालय आणि मग जे काय कामकाज आहे ते गावाच्या मंत्रालयातून पारदर्शक व्हावं, त्याच्यामध्ये कुठेही अडचण येऊ नये, त्याच्यामध्ये एक उंची असावी कारभारामध्ये आणि ती मग लोकप्रतिनिधींकडून असावी आणि कर्मचाऱ्यांकडूनही असावी. असा दोन्ही एकत्रित मिळून जर कारभार चालला तर ती ग्रामपंचायत यशस्वी होते. आणि हिवरे बाजारचे जे पोपटराव पवार जी आहेत, मी त्यांचं एक उदाहरण, एक ग्रामपंचायतीचं आपण म्हणतो एक मीटिंगच लावली होती सगळ्या सरपंचांची. मला वाटतं राजन परब साहेब होते त्या मीटिंगमध्ये आणि तेव्हा नितेश राणे आमदार नव्हते, पण आमदार नसताना त्यांनी ती मीटिंग लावली होती. जिल्ह्याचे सगळे सरपंच तिकडे आले होते आणि तेव्हा त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी पोपटराव पवार जी आले होते आणि तेव्हा त्यांनी ते सांगितलं होतं, ते आपल्या समोर सांगणं गरजेचं आहे. कारण का ते मी माझ्या डोक्यात त्या दिवसापासून असं फिट केलं की ग्रामपंचायतीचा कारभार जर चालावा तर तो कसा चालला पाहिजे याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्यांचं ते भाषण होतं. त्यांनी असं म्हटलं की 11 वर्ष ग्रामपंचायतीचा कारभार ते बघतायत, सरपंच आहेत. फॉरेनर लोक येऊन त्यांच्या त्या हिवरे बाजाराला येऊन व्हिजिट देऊन जातात, पण कधीही त्यांनी त्याचा उल्लेख पण केला की कधी माझ्या ग्रामपंचायतले कर्मचारी आणि मी जेव्हा एकत्रित आम्ही मिटिंगला बसतो, एकत्रित आम्ही मिटिंग घेतो, तेव्हा आम्हाला असं कधीही वाटलं नाही आम्ही कुठल्या लोकप्रतिनिधीकडे जावं कुठली मागणी करण्यासाठी. ते म्हटले की 11 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी कधी कुठल्या लोकप्रतिनिधीकडे मला हा निधी द्या असं सांगायला गेलो नाही. आमचे कर्मचारी आणि मी आणि आमची बॉडी असे मिळून आम्ही तो ग्रामपंचायतीचा कारभार करतो. जागतिक लेवलची ती ग्रामपंचायत झाली. आता सिंधुदुर्गामध्ये, कुडाळमध्ये, ओरसमध्ये निलेश राणे एक लोकप्रतिनिधी म्हणून हिवरे बाजाराचं नाव घेतो. म्हणजे विचार करा, फॉरेनर लोक येऊन पण ग्रामपंचायतीचा कारभार कसा चालतो हे तिकडे बघून जातात. असा कारभार आपल्याला ज्या ज्या ग्रामपंचायतीमध्ये आपण आहोत त्या त्या ग्रामपंचायतीचा कारभार चालावा म्हणून हे उदाहरण आपल्या समोर मी ठेवलं. ही फक्त लोकप्रतिनिधीची जबाबदारी. लोकप्रतिनिधी बदलत असतात. आज 5 वर्ष मी आहे किमान, पुढच्या 5 वर्षात कोणी सांगू शकत नाही, पण तुम्ही राहणार आहात, तुम्ही असणार आहात. तुमच्या हातात तो कारभार जर तुम्ही स्वतःच काहीतरी जातं असं जर तुम्ही ठरवलं, आज ज्याचा उल्लेख आता सावंत साहेबांनी केला की प्रशिक्षण वर्ग घेऊ, तर 100% घेऊ, पण आपण पण त्या मातीचं, त्या गावाचं काहीतरी देणं लागतो, त्या ग्रामपंचायतीचं काहीतरी देणं लागतो. हे जर आपण जर ठरवलं तर सगळा कारभार सुरळीत होईल. राजकारणी म्हणून आम्ही जेव्हा तुम्ही आम्हाला स्टेजवर बसवता, इथे पालकमंत्री काही वेळेनंतर येणार आहेत. तुम्हाला मी सांगतो, मी आता तनपुरे साहेबांना त्यांच्या ह्या माझ्या या मनोगता अगोदर त्यांना विचारलं
की जे काही तुम्ही यादीमध्ये मला मागण्या दिल्या आहेत त्याच्यामध्ये अनुदानाचं आहे, 10% भरतीचं आहे, सेवा ज्येष्ठता यादीचा आहे, हे सगळे विषय दाभोळकरजी हे सुटल्यासारखेच तुम्ही समजा, हे आम्ही 100% सोडवणार. कारण की मी जिल्ह्याची यादी घेऊन बसलोय म्हणून मी जिल्ह्याचं मी तुम्हाला म्हणतोय. पालकमंत्री आल्यानंतर कारण का काही त्याच्यातले प्रश्न हे ग्राम विकास मंत्रालयाशी निगडीत असल्यामुळे मी तो पेपर इकडे आणलाच नाही. मी फक्त माझ्या जिल्ह्यातलं जेवढं आहे तेवढं मी तुम्हाला सांगतो. पालकमंत्री साहेब एवढे जागरूक आहेत, त्यांना ते सगळे विषय माहिती आहेत. ऑलरेडी ते 10 वर्ष इकडे आमदार म्हणून काम केलेलं आहे, म्हणून 100% तुमचं काम सोडवल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही सगळे त्याच्यासाठी पाठपुरावा करू. तेवढा आज तुम्हाला मी 100% खात्री देतो. पणतुर्ली राऊळवाडी येथील श्री सातेरी देवी पंचायतन देवस्थानचा पुनर्प्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळ्याला सुरुवात झाली आहे. दिवसभर विधिवत पूजा अर्चा करून या सोहळ्याला सुरुवात झाली आहे. पणतुर्ली राऊळवाडी येथील श्री सातेरी देवी पंचायतन देवस्थानचा पुनर्प्रतिष्ठापना कलशारोहण सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी विधिवत आचार्यवरण, प्राकार शुद्धी, मंडप प्रतिष्ठा, देवतांची स्थान विधी मंडप देवता पूजनानं करण्यात आली. नदीमधील जळामध्ये ठेवलेली पाषाणे अंधाराच्या आणि गावकऱ्यांच्या सहाय्यानं ती मंदिरात आणण्यात आली. महिलांनी कळसानं आणलेलं पाणी पाषाणावर ओतून ब्राह्मणांनी पूजा केली. सोमवारी दुपारी महाप्रसाद पार पडला. उद्या मंगळवारी आणि बुधवारपर्यंत हा सोहळा चालणार आहे. पणतुर्ली येथील श्री सातेरी पंचायतन देवस्थानच्या पुनर्प्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळ्याला गोवा, सिंधुदुर्ग, कर्नाटक, मुंबई, पुणे येथून मोठ्या संख्येनं भाविक या कार्यक्रमाला आले होते. 13 मे आणि 14 मेला होणाऱ्या सर्व कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित राहणार असल्याचा विश्वास गावकऱ्यांनी व्यक्त केलाय. 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. फेब्रुवारी-मार्च 2025 मध्ये झालेल्या परीक्षेचा निकाल मंडळाने जाहीर केलाय. विद्यार्थी आपला निकाल मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर 13 मे 2025 ला दुपारी 1 वाजता पाहू शकतात.
त्याचबरोबर गुण पडताळणी, उत्तरपत्रिकेच्या छायाप्रती आणि पुनर्मूल्यांकनासाठी अर्ज करण्याची सोय देखील उपलब्ध आहे. जून-जुलै 2025 मध्ये होणाऱ्या पुरवणी परीक्षेसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया 15 मे 2025 पासून सुरू होणार आहे. मंडळानं फेब्रुवारी-मार्च 2025 मध्ये 10वीची परीक्षा घेतली. या परीक्षेचा निकाल तयार करण्यासाठी मंडळानं एक विशिष्ट कार्यपद्धती वापरली. पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय मंडळांमार्फत परीक्षा घेण्यात आली होती. आता परीक्षेचा निकाल ऑनलाईन जाहीर होणार आहे. विद्यार्थ्यांसाठी खालील वेबसाईटवर निकाल उपलब्ध असतील. विद्यार्थी त्यांच्या विषयानुसार मिळालेले गुण या वेबसाईटवर पाहू शकतात. तसेच निकालाची प्रिंटआउट देखील काढू शकतात. या बातमीमुळे आता परीक्षा दिलेल्यांची धाकधूक वाढली आहे. वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड येथील श्रीदेव रवळनाथ मंदिर शिखर कलश प्रतिष्ठापना आणि महारुद्रानुष्ठान या सोहळ्याला 12 मे पासून सुरुवात झाली. पहिल्या दिवशी ब्राह्मणांच्या उपस्थितीत विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. मातोंड येथील श्रीदेवी सातेरी पंचायतन देवस्थानमध्ये श्रीदेव रवळनाथ मंदिरात 12 ते 13 मे रोजी श्रीदेव रवळनाथ मंदिर शिखर कलश प्रतिष्ठापना आणि महारुद्रानुष्ठान पार पडते. या निमित्तानं पहिल्या दिवशी मंदिरात गणपती पूजन, देवता प्रार्थना, पुण्याह वचनादी, आचार्य वरण, स्थल प्रकार शुद्धी, श्रीदेव रवळनाथ महारुद्रारंभ, प्रधान देवता स्थापन, शिखर कलशाला अष्टकलाभिषेक, ग्रह होम, शिखर कलश, प्रतिष्ठांगभूत हवन, नैवेद्य आदी धार्मिक विधी यानंतर आरती पार पडली. 13 मेला मुख्य कार्यक्रम म्हणजे शिखर कलश प्रतिष्ठापना होणार आहे. तसेच भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलंय. वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड येथील प्राचीन असं मंदिर आहे. श्रीदेव रवळनाथ मंदिराचा आज कलशारोहण सोहळा तसेच महारुद्रानुष्ठान हे धार्मिक विधी या मंदिरामध्ये आज 2 दिवस संपन्न होत आहेत. आज पहिला दिवस आहे. या धार्मिक विधींना सुरुवात झालेली आहे आणि आपल्यासोबत या ठिकाणची गावकर मंडळी आहेत, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आज श्रीदेव रवळनाथ मंदिरचा धार्मिक विधी संपन्न होते. कलशारोहण सोहळा आहे. अनेक वर्षापासून हे मंदिर आणि हे मातोंडमधलं प्राचीन मंदिर आहे. तर काय सांगाल, कशा प्रकारे कार्यक्रम आज या 2 दिवस असणार आहे? हा 2 दिवसाचा कार्यक्रम आहे आणि आज सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रमापासून या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. सकाळपासून झाल्यानंतर आता महारुद्राभिषेक आता संपन्न झालेला आहे. थोड्या वेळ भाविकांना तीर्थप्रसाद व महाप्रसाद दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे उद्या सकाळी 11:05 सकाळी कलशारोहण हा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यानंतर सर्व भाविकांना महाप्रसाद दिला जाण्यानंतर रात्री स्थानिकांची भजनही संपन्न होणार आहे. विविध धार्मिक कार्यक्रम
आणि तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांनी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. मातोड येथील श्रीदेवी सातेरी पंचायतांमधील हे प्रमुख देवस्थान आहे आणि प्राचीन असं मंदिर आहे. काय सांगाल, कशा प्रकारे या मंदिराचं बांधकाम करण्यात आलं आणि कशा प्रकारे या मंदिराची ख्याती आहे, काय सांगाल? या मंदिराची ख्याती म्हणजे पूर्वीचं पूर्ण स्ट्रक्चर हे पूर्वीचं ठेवून 1900 2018 ते 18पासून या जीर्णोद्धारासाठी सुरुवात केली. ती जवळजवळ 21-22मध्ये 2021-22मध्ये पूर्ण केलं. पण काही आमच्या तांत्रिक अडचणीमुळे याच्या कलशारोहण न होता जे काम अपुरं राहिलं ते आता कलशारोहण होऊन जीर्णोद्धाराची सांगता म्हणजे मंदिराची सांगता कलशारोहण करून आम्ही आज पूर्णपणे करीत आहोत. आणि हा कलशारोहणाचा कार्यक्रम उद्या 11:06 त्याचं मुहूर्त आहे. त्यावेळी पूर्ण संबंधित मानकऱ्यांच्या आणि यांच्या उपस्थितीत तो आणि ब्राह्मणांच्या साक्षीने तो संपन्न होणार आहे. ज्याप्रमाणे श्रीदेवी सातेरी मंदिराची ज्याप्रमाणे ख्याती सर्वदूर पसरलेली आहे, तसं श्रीदेव रवनाथ या देवाची सुद्धा ख्याती आहे. याबद्दल काय सांगाल? या ठिकाणी आज सातेरी परिवार देवतेचा हा अविभाज्य भाग आहे आणि या ठिकाणी आज 12 आणि 13 या तारीखला हा जो कार्यक्रम आयोजित केला सर्व भक्तगणांच्या सहकार्याने स्थानिक आणि मुंबईकर मंडळी यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आता संपन्न होतो. हा कार्यक्रम करत असताना श्रीदेवी सातेरी आणि श्रीदेव रवनाथ यांचा आम्ही आशीर्वाद घेऊन हा कार्यक्रम चालू केला. हा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम चालू होतो. आणि ह्या रवनाथाची ख्याती म्हणजे जर पूर्वी आपण राजे राजवाडे ज्यावेळी होऊन गेले त्यावेळी ह्या गावातून वामन भगत म्हणून हा प्रसिद्ध भक्त होता आणि ज्याला राजाने त्या ठिकाणी समुद्रामध्ये ॲक्च्युली जात्याची पाडं बांधून त्या ठिकाणी त्याला सोडलेलं होतं, परंतु तिसऱ्या रात्री जिवंतपणे अगदी कोळ्यानं तो सापडला. अशा प्रकारचा फार मोठा इतिहास आणि जागृत देवस्थान आहे. नवसाला पावणारा देवस्थान आहे. सर्व भाविकांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम आम्ही आता संपन्न करतो. वर्षभर या ठिकाणी काय कार्यक्रम होतात का, किंवा या मंदिरामध्ये असे काय प्रमुख कार्यक्रम घेतले जातात? आणि प्रमुख कार्यक्रम म्हणजे ज्यावेळी आमचा देवस्थानाचा एक राठीचा कार्यक्रम असतो ज्याला आपण कवळाच म्हणतो, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये इथे कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर या ठिकाणी पौर्णिमेचा एक जागर होतो. त्याच्या संदर्भात इथे दसरा होतोय आणि दसऱ्याला इथून सुरुवात झाल्याच्या नंतर नवमीला दसरा होतोय. इथून सुरुवात झाल्याच्या नंतर जी काही देवांची लग्न असतात ती आम्ही रामेश्वर मंदिरामध्ये या ठिकाणी होतो. पण हे निश्चितपणे या सातेरी देवस्थानचा एक परिवार देवता अविभाज्य भाग आहे. नवसाला पावणारा देव आहे आणि त्याप्रमाणे सर्वांना इथे आम्हाला ख्याती आहे, भक्तगणांना ख्याती आहे. उद्या मुख्य कार्यक्रम आहे, तर भाविकांना काय आवाहन कराल? भाविकांना आव्हान म्हणजे सर्व भाविकांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहायचं आहे असं आम्ही या तुमच्या लाईव्ह सिंधुदुर्गाच्या माध्यमातून आम्ही सर्व भाविकांना या ठिकाणी आम्ही त्याचं आवाहन करीत आहोत. भारतीय क्रिकेटला एका आठवड्यात 2 मोठे धक्के बसल्यात. रोहित शर्मानंतर आता विराट कोहलीनं कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. इंस्टाग्रामवर पोस्ट करून त्यानं ही माहिती दिली आहे. विराट कोहली आपल्या पोस्टमध्ये लिहितो, मी 14 वर्षापूर्वी कसोटी क्रिकेटमध्ये पहिल्यांदाच बॅगी ब्ल्यू जर्सी घातली होती. खरं सांगायचं तर हा फॉर्मॅट मला माझ्या अशा प्रवासात घेऊन जाईल अशी मी कधीच कल्पना केली नव्हती. त्यानं माझी परीक्षा घेतली, मला परिभाषित केलं आणि मला असे धडे शिकवले जे मी आयुष्यभर माझ्यासोबत घेऊन जाईन. पांढऱ्या जर्सीमध्ये खेळणं हा माझ्यासाठी खूप खास आणि वैयक्तिक अनुभव आहे. कठोर परिश्रम, लांब दिवस, छोटे क्षण जे कोणीही पाहत नाही पण ते कायमचं तुमच्यासोबत राहतात. मी या फॉर्मॅटपासून दूर जात असताना ते सोपं नाही, पण सध्या ते योग्य वाटतं. मी माझं सर्वस्व दिलंय आणि त्यानं मला अपेक्षेपेक्षा जास्त दिलंय. मी खेळाबद्दल, मैदानावरील लोकांबद्दल आणि या प्रवासात मला साथ देणाऱ्या प्रत्येकाबद्दल आभारी आहे. मी माझ्या कसोटी कारकिर्दीकडे नेहमी हसतमुखानं पाहीन. त्यानं 269 नंबर लिहिला आणि सायनिंग ऑफ असं लिहिलं. विराट कोहलीनं जून 2011 मध्ये भारतासाठी कसोटी पदार्पण केलं आणि 14 वर्ष तो टीम इंडियाचा प्रमुख फलंदाज राहिला. या काळात त्यानं 129 कसोटी सामन्यांच्या 210 डावांमध्ये 46.58च्या सरासरीनं 9,230 धावा केल्या. त्यानं कसोटीत 30 शतकं आणि 31 शतकं ठोकण्याचा महान पराक्रम केलाय. कोहलीनं आधीच T20 मधून निवृत्ती घेतली आहे. गेल्या वर्षी 2024च्या T20 विश्वचषक विजेतेपद जिंकल्यानंतर त्यानं T20 आंतरराष्ट्रीय स्वरूपाला निरोप दिलाय. विराट आता रोहित सोबत
फक्त एक दिवसीय क्रिकेट खेळताना दिसणार आहे. 78 वर्ष सावंतवाडीकरांना सेवा देणारी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड सावंतवाडीचं TJSB मध्ये विलिनीकरण करण्यात आलंय. 13 मे 2025 ला सकाळी 11 वाजता हा सोहळा पार पडणार आहे. गेल्या 53 वर्षांपासून ही बँक सेवेत आहे. आज मितीस बँकेच्या 149 शाखा कार्यरत आहे. सावंतवाडी इथं बँकेची 150व्या शाखेचा उद्घाटन समारंभ होणार आहे. सावंतवाडी अर्बन बँक ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात जुनी सहकारी संस्था होती. या संस्थेचं कार्यक्षेत्र संपूर्ण जिल्ह्यात होतं. शहरातील व्यापारी वर्गाला आधारस्तंभ असणारी ही संस्था होती. शहरातील अनेकांना रोजगार यामुळे प्राप्त झाला होता. आता ही बँक TJSB मध्ये विलीन होणार आहे. उद्या माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या शुभ हस्ते हा सोहळा पार पडणार आहे. यावेळी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. यावेळी उपस्थित राहण्याचं आवाहन अध्यक्ष शरद गांगल, उपाध्यक्ष वैभव सिंघवी, व्यवस्थापकीय संचालक मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल आरेकर आणि संचालक मंडळ यांनी केलंय. कुणकेश्वर येथील आंबा महोत्सवानिमित्त कुणकेश्वर चरणी देवगड हापूसची आकर्षक आरास करण्यात आली होती. हजारो देवगड हापूस आंब्यांपासून ही आरास करण्यात आली आहे. दक्षिण कोकणची काशी संबोधल्या गेलेल्या देवगड मधील कुणकेश्वर मंदिरात ट्रस्टच्या वतीनं कुणकेश्वराच्या चरणी हजारो आंब्यांची सजावट करण्यात आली होती. मंदिराच्या गाभाऱ्यात आणि पिंडी सभोवताली हजारो आंब्यांची आकर्षक आरास करण्यात आली होती. हापूस आंब्याच्या सुगंधानं मंदिर परिसर दरवळून गेला होता. कुणकेश्वर, मीठ मुंबरी तसेच देवगड तालुक्यातील आंबा बागायतदारांनी हापूस आंब्याच्या पेट्या श्रीदेव कुणकेश्वर मंदिरात आरास करण्यासाठी स्वखुशीनं दिल्या होत्या. यावर्षी सातत्यानं वातावरणात होणारे बदल, अतिउष्णता यामुळे आंबा पीक कमी झालंय. तरीही बागायतदारांनी कुणकेश्वर मंदिर गाभाऱ्यात शिवलिंगाभोवती सजावट करण्यासाठी देवगड हापूस आंबे स्वखुशीनं दिले होते. दरम्यान कुणकेश्वर चरणी आंब्याची आरास गेल्या 10 वर्षांपासून केली जाते. कुणकेश्वर मंदिर पांडवकालीन मंदिर आहे. या मंदिराची बांधणी वास्तुकलेचा सुंदर नमुना आहे. आंबा सजावटीसाठी विशेष प्रयत्न कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थांनी यासाठी विशेष सहकार्य केलंय. गेली 10 वर्ष कुणकेश्वर मंदिरामध्ये आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. यावेळी देवस्थान ट्रस्टचे खजिनदार उदय पेडणेकर, सदस्य महेश चोईत, संजय वासुदेव वाळके, कुणकेश्वर सेवा मंडळ मुंबईचे माजी कार्याध्यक्ष सत्यवान तेली आदी उपस्थित होते.
वेंगुर्ला तालुक्यातील मातोंडेतील श्रीदेव रवळनाथ मंदिर शिखर कलश प्रतिष्ठापना आणि महारुद्रानुष्ठान हा धार्मिक विधी 12 आणि 13 मे या कालावधीत पार पडतोय। या निमित्त येथील श्रीदेवी सातेरी मंदिरातून कलशाची श्रीदेव रवळनाथ मंदिरापर्यंत सवाद्य मिरवणूक काढण्यात आली। यावेळी मिरवणुकीत मातोंड गावातील गावकर मंडळी, ग्रामस्थ, महिला वर्ग सहभागी झाले होते। श्रीदेवी सातेरी मंदिर, श्रीदेव रामेश्वर मंदिर, बाराचे कुळ, श्री चबाटा मंदिराकडून श्रीदेव रवळनाथ मंदिर अशी कलशाची मिरवणूक काढण्यात आली। 12 मे पासून या कलशारोहण कार्यक्रम आणि महारुद्रानुष्ठानाला ब्राह्मणांच्या उपस्थितीत सुरुवात झाली आहे। 13 मेला सकाळी 11 वाजता श्रीदेव रवळनाथ मंदिर शिखर कलश प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे। यानंतर भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलंय।
उपजिल्हा रुग्णालयात पूर्णवेळ फिजिशियन नाही, ऑन कॉल फिजिशियन नियुक्त करण्यात आलेत. मात्र आता 108 अँब्युलन्सवर डॉक्टर उपलब्ध होत नसल्यानं सामाजिक कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. स्थानिक 108 आणि उपजिल्हा रुग्णालय प्रशासनाकडून एकमेकांवर बोट दाखवण्याचे प्रकार होत असताना निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेचं काही सोयरसूतक राहिले की नाही असा सवाल किंवा असा प्रश्न विचारला जातोय. सरकारकडून केवळ आश्वासनं दिली जात असून दिवसेंदिवस आरोग्य यंत्रणा कोलमडत चालली आहे. उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांसाठी फिजिशियन द्यावा या मागणीसाठी अनेक आंदोलनं, उपोषणं झाली. त्यानंतर ऑन कॉल फिजिशियन नियुक्त करण्यात आले. मात्र आता 108 रुग्णवाहिकेवर डॉक्टर उपलब्ध नाही. अतिगंभीर रुग्णांना याचा फटका बसतोय. खासगी रुग्णवाहिकेनं गोवा बांबोळी गाठावी लागते. रेफरल होणाऱ्या रुग्णांची संख्या अधिक असल्यानं डॉक्टर टिकत नसल्याचं 108 प्रशासनाचं म्हणणं आहे. तर गोवा बांबोळीला पाठवण्यात येणाऱ्या रुग्णांच्या संख्येत बऱ्यापैकी घट झाल्याचं उपजिल्हा रुग्णालय प्रशासन सांगतंय. दरम्यान आरोग्य यंत्रणेतील कर्मचाऱ्यांचा अभाव आहे, त्यामुळे त्यांच्यावर ताण पडतो. असुविधांमुळे लोकांचे हाल होत असताना लोकप्रतिनिधी सुशेगात आहेत, अशी प्रतिक्रिया सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव आणि राजू मसूरकर यांनी व्यक्त करत नाराजी व्यक्त केली आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी या प्रश्नी लक्ष घालून सुविधा देण्याचं मान्य केलेलं असताना दिवसेंदिवस नवीन समस्या समोर येत आहे. मात्र दुसरीकडे जिल्हा शल्य चिकित्सकांनी आदेश देऊन साधा सुरक्षा रक्षक रुग्णालयात हजर होत नाही. त्यामुळे आरोग्य यंत्रणेतील कारभार रामभरोसे चाललाय. सरकार केवळ आश्वासन देत असल्यानं सामान्यात नाराजी आहे. खासदार आमदारांना रुग्णांचं काही सोयरसूतक नाही का असा सवाल जनता विचारते. सावंतवाडी, तळकट, पणतुर्ली, दोडामार्ग सकाळची बस सेवा पूर्ववत करा, अन्यथा रस्ता बंद करू असा इशारा तळकट ग्रामस्थांनी दिलाय. ही बस सेवा शालेय काळासाठी होती, त्यामुळे बंद केली होती. उद्यापासून ती पूर्ववत केली जाईल असं आश्वासन स्थानक प्रमुख राजाराम राऊळ यांनी दिली आहे. याबाबतचं निवेदन ग्रामस्थांनी परिवहन विभागाच्या स्थानक प्रमुखांना दिलंय. सकाळी 7:15 वाजता सावंतवाडीहून तळकट, पणतुर्ली, दोडामार्ग मार्गे जाणारी बस सेवा बंद असल्याची माहिती आम्हाला मिळाली आहे. ही बस सेवा अनेक प्रवाशांसाठी अत्यंत आवश्यक आहे. विशेषतः तंत्रनिकेतनमध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, नोकरीसाठी जाणारे कर्मचारी तसेच वैद्यकीय सेवा, बाजारपेठेसाठी प्रवास करणारे आणि इतर नागरिक यांच्या व्यतिरिक्त ही सेवा बंद झाल्यास त्यांचे दैनंदिन जीवन आणि शिक्षणावर मोठा परिणाम होईल. तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी परिसरातील लोकांना ही एकच गाडी आहे. ही बस सेवा जनहितार्थ पूर्ववत सुरू ठेवावी. असं न केल्यास पूर्वकल्पना न देता परिसरातील सर्व सरपंच ग्रामस्थांना घेऊन आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. दरम्यान स्थानक प्रमुख राऊळ यांनी ही सेवा शाळेसाठी सुरू असल्यानं बंद करण्यात आली होती. मात्र उद्यापासून ती पूर्ववत केली जाईल. शाळा सुरू होईपर्यंत सकाळी 6:45 वाजेपर्यंत ती स्थानकातून सुटेल असं आश्वासन दिलं. 8 नंबर जो शेड्यूल आहे पूर्ण 8 नंबर शेड्यूल रविवारी जशी बंद केलं. आता मुलांच्या शाळा वगैरे बंद झाल्या. त्यामुळे अजून दुसऱ्यांचा फोन आला. त्यांना म्हटलं सोमवार किंवा मंगळवार कॉलेज बंद झाली. पास तुम्ही दिले ना? पास तुम्ही दिले काय? आम्ही थोडा मार्ग आणि आम्हाला गाड्या देतात प्रायव्हेट. पास तुम्ही दिलेत ना? तालुका आहे होतो आणि उद्यापासून आजपासून करायची होती. हायवे त्याला जबाबदार तुम्ही राहणार. हायवे आम्ही काय करतो मला काय असं म्हणतो त्याच्यामुळे तुमचं चुकत आहे. यावेळी सरपंच सुरेंद्र सावंत, उपसरपंच रमाकांत गवस, सदस्य शशिकांत राऊळ, अंकुश वेटे, मनोहर झेंडे, मनोज सावंत आदी ग्रामस्थ उपस्थित होते. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. लाचखोर तलाट्यांकडून मुख्यमंत्र्यांचा सन्मान, वैभव नाईकांचा आरोप. आरोग्याचं लोकप्रतिनिधींना नाही सोयरसूतक.
आणि कुणकेश्वर चरणी हजारो देवगड हापूसची आकर्षक आरास. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.